नमस्कार, आवाज न्यूज मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज बुधवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी तळेगाव दाभाडे येथील हॉटेल ईशा येथे अण्णा हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन समितीतर्फे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत मावळ तालुक्यातील भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवण्यात आला. महसूल विभागातील या भ्रष्टाचारा विरोधात जिल्हाधिकारी पुणे व शासनाकडे तक्रार अर्ज सादर केले आहेत व या संबंधातील सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता अण्णा हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यास या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केल्याचे म्हटले आहे. तरी मावळ तालुक्याचे तहसीलदार व दोषी पदाधिकाऱ्यांची चौकशी करून लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा येत्या 15 नोव्हेंबर पासून आम्ही बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशाराही अण्णा हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यास या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. मावळ तालुका भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यासचे तर्फे आम्ही मावळ तालुक्यातील महसूल विभाग व महसूल विभागात जो भ्रष्टाचार सुरू आहे हे याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. आमचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष संजय पाटील साहेब, माजी नगरसेवक सूर्यकांत काळोखे, त्यानंतर एक पीडित शेतकरी आहेत बाळासाहेब दाभाडे, तळेगाव दाभाडे उपाध्यक्ष संघटनेचे नवनाथ भाऊ कुल, आम्ही सगळे ह्याच्यामध्ये पाठपुरावा करणार आहे. तर आत्ता जे प्रेस कॉन्फरन्सची जी आपली जे आहे विषय जो आहे की मावळ तालुक्यातला जो महसूल विभाग आहे त्या महसूल विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. जे काही न्यायालयीन प्रकरणं असतील किंवा जे काही तिथे आदेश तिकडचे काय परवानग्या असतील हे कुठलंही आर्थिक हितसंबंध घेतल्याशिवाय पूर्णच होत नाही. तर ह्या बाबतीत एक आम्ही आता 2-3 महिन्यापूर्वी एक विषय आमच्याकडे आला. सूर्यकांत काळोखे यांनी आमच्याकडे संघटनेकडे अर्ज दिला किंवा माझी जमीन ही माझं कुठलंही मला माहीत नसताना चुकीच्या पद्धतीने माझं नाव कमी झालेलं आहे. त्यावेळेस मी आमच्या संघटनेचे सगळे पदाधिकारी आम्ही सगळ्यांनी ह्याचा पाठपुरावा केला यांच्या केसचा. आज गेली 2-3 महिने आम्ही या केसमध्ये काम करतोय. तर ह्याच्यामध्ये आम्हाला असं निदर्शन आलं आहे की काळोखेंच्या केसमध्ये तर मोठ्या प्रमाणात अनियमितता झालेली आहे, पण ह्यांच्या केस सारखंच आणि असे अनेक केसेस आहेत. तर त्या केसेस जे आहेत ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झालेली आहे आणि महसुली न्याय प्रक्रियेचा पूर्णपणे आणि कुळ कायदा किंवा शेतजमीन न्यायाधिकरणच्या ज्या तरतुदी आहेत ह्याचा विरुद्ध आणि शेतकरी मावळ तालुक्यामध्ये काही लोक अशी एजंट आहेत की काही महसुली जे काही काय म्हणतो आपण त्याला चुका झालेल्या असतील किंवा पोकळीस्थ नोंदी असतील या शोधून ही एक टीम महसूल अधिकाऱ्यांची टीम आणि खरेदी करणाऱ्यांची टीम अशी कार्यरत आहे ते टीम ती. ते असे जे लोक जे आहेत अशा चुकीच्या व पोकळीस्थ नोंदीचा आधार घेऊन महसुली अधिकाऱ्यांच्या हितसंबंध आर्थिक हितसंबंध जोपासत वेगवेगळ्या प्रकारचे आदेश पारित करीत आहे. आणि ह्या अशा सगळे कारभाराच्या विरोधात आम्ही मान्य तसे जिल्हाधिकारी पुणे व शासनाकडे तक्रार अर्ज दिलेले आहेत. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी साहेब पुणे यांनी सदर प्रकरणामध्ये मावळ तालुक्यातील जे न्यायालयीन प्रकरणं जी झालेली आहे गेल्या 3 वर्षामध्ये आणि आत्ताचे तहसीलदार यांच्या कार्यकाळामध्ये हे तपासणी करण्याच्यासाठी तपासणी पथक कुळकायदा शाखा पुणे यांना दिलेले आहेत. त्या अनुषंगाने ते पथक अजून मावळामध्ये आलेले नाही आहे. आता ह्याला बरेच 13 ऑक्टोबरमध्ये ते आदेश झालेले आहेत पण अजून पण पथक आलेलं नाही. म्हणून आम्ही 4 तारखेला एक पत्र दिलं जिल्हाधिकाऱ्यांना. सदर प्रकरणामध्ये लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर आम्ही येत्या 15 तारखेला उपोषणाला बसणार आहे वडगाव मावळ तहसील ऑफिसच्या समोर. नेमकी कुठल्या प्रकारची कारवाईची आपली मागणी आहे? पहिल्यांदा तर आम्हाला संबंधित तहसीलदार जे आहेत यांना निलंबित करण्यात यावे. निलंबित करून जी काही प्रकरणं जी आहेत त्या पथकाने तपासावी. त्याच्यामध्ये जे काही चुकीच्या पद्धतीचे जे आदेश झालेले आहेत
त्याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि ह्याच्यामध्ये जे काही तलाठीपासून ते उपविभागीय अधिकारी जे आहेत यांच्यापर्यंतचे सर्व अधिकाऱ्यांची तपासणी करण्यात यावी आणि त्यांचं त्यांच्यावर योग्य त्या न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये गुन्हे दाखल करण्यात यावे. इथपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहोत. अधिक माहिती व बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आवाज न्यूज व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. सत्य